नमस्कार भावांनो, मी राज स्वागत करतो आपल्या चॅनलचं नाव आहे राज क्रिएशन. तर मित्रांनो, बघा आपला व्हिडिओज करत खूप वेगळ्या प्रकारे आपण एडिट केलेलं आहे आणि तुम्हाला कळालं असेल कशा आपण एडिट करणार असं आपण थंबनेल बघायचं कळालं असेल. तर मित्रांनो, बघा आपलं असं तुम्हाला कसं करायचं, लाईक तर बनतोच, लाईक करून टाकायचं आहे. आणि आणि तुम्हाला जर सगळं फ्री मटेरियल हवं असेल तर टेलिग्रामला जॉईन करा. ते सगळं मी फ्री मटेरियल देत असतो. आणि जर तुम्हाला असं आपल्याला डेली अपडेट हवं असेल तर इंस्टाला जॉईन करा. इंस्टाची आय डी आपण डिस्क्रिप्शन टाकलेली आहे. सर्व प्रकारचे लिंक्स असं आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेलं. ओके, तिथून जाऊन जॉईन होऊन जा. आणि सगळं मटेरियल पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. किंवा फ्री मटेरियल हवं असेल टेलिग्राम जायचं आहे, तिथं मला सगळे फ्री मटेरियल मी टाकत असतो. ओके, तिथून जाऊन डाउनलोड करून घ्यायचं. ओके मित्रांनो, आणि मित्रांनो आपल्या सर्व प्रकारचे एकदम भारी भारी व्हिडिओ घेऊन येतो. म्हणून एकच करायचं, सबस्क्राईब करायचं आपल्या चॅनल. ओके, लाईक पण कॉमेंट आणि सबस्क्राईब करून टाकायचं. ओके आपल्या चॅनलला. आणि रोज सपोर्ट ठेवा मित्रांनो. कॉमेंट तर नक्कीच बनतोच. कॉमेंट करा, चला छान छान. तुम्हाला कमी प्रत्येकाला रिप्लाय देत असतो. ओके, म्हणून कॉमेंट करा. तर मित्रांनो चला, आणि लाईक पण करून टाका, शेअर करा. चला मित्रांनो, आपला व्हिडिओ सुरू करूया. La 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 la